अक्कलकोटस्वामि समर्थाय नमः ॐ नमो गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टाङ्गी नन्तर श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमनतैसे गुरुवर्या सद्गुरुराया स्मरुनीता पवित्रपाया चित्तशुद्धी जाहली थोरऋषिमुनि सन्तजन बुधगण आणी सज्जन करुनीतयासि नमन ग्रन्थरचना आरम्भि श्री अक्कलकोटस्वामि राया स्मरुनी तुमचा पवित्रपाया स्तोत्रमहात्म्य तुमचे गावया आता करतो मी। नावगाव करतोमि स्वामिन्चे किं वा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने ी च सत्यमानूनि प्रत्येकाने समाधानमानावे उत्तरभारती एस्थानी घनदाट कर्दळि चाबनी स्वामी स्वामी प्रगले तुनी लकूडतो निमित्ताने कुहाडी घाव कायमचा न्याहिलायमण आगीति अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वानी। एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेवा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी। मिय मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव भान आश्यप गोत्र रा मीन ऐसे स्वामी खरे खोटे देव जा बरे शिरने ईश्ववरी करणीची कारणे कायशोधावी दत्तात्रया निराकार निर्गुण नरदेह तर्हि केला धारण केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रे सी केले प्रयाण प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनि पाहिले दत्तवास्तव्यजेथे निरन्तर तो थोरपर्वतगिरनार तेथे तेथेच गेले यगोदर नन्तर इतरत्र यात्रे प्रवास संपले ते मङ्गलवेढ्यासि तेथे थोडे दिवस गावात काही काहिकाल तिथे गेला पुण्यवन्त प्रभाव कळला जनसमुदाय भजनीगला पुढे पुलकोट हे वास्तव्याचे वास्तव्याल अखेरपर्यन्त तिथे च राहुन अनन्तलीला दाखवि ते जपुञ्जशरीर गोमटे सरलनासिका कानमोठे अजानुबाहु कौपीनछोटे नेकदा स्वामी समर्थ कलकोटचे सवथे अवतार दत्तात्रया चे तीन अवतारया पूर्विचे गुरुचरित्रिवर्णिले पहिले दत्तात्रेयदुसरे श्रीपादवल्लभ हे तिसरे नावशुभ गाणगापुरदर्शनदेवदुर्लभ जागृतदत्तस्थानते ते थे होवनी साक्षात्कार पहा वयासि एति चवथा अवतार अक्कलकोटपुण्यभूमिथोर जेथे प्रत्यक्ष दत्तवसे भक्तांसी साक्षात्कार देवुनी गुप्त गुप्तझाले अनेकदा नास्तिकहोते कोण चमत्कार नाना ले नाना शेवटीकराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांसी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासाना जानी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी सत्पुरुषाची करणीय कर्णीयगाध वाणी निर्विवाद विण विणकृपा प्रसाद त्याचा समजेना स्वामि बोलने थोडे जणूकाय कठिन कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य से भरलेले जाणणारे तेच जाणिती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती जो तोच मजे चित्ति इतरा बोध होईना कोणा, कोणा ला पादुका कोणापादुकादिधया कोणा ला ला खोल्या कोणा चा मस्तकी पायातल्या पहाणाहि जाचा त्याचा भाग्या प्रमाणे भाग्याप्रमाणे स्वामि भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदान हि व्याधी केल्या दूर अनेकाना दाखविले चमत्कार अनेकाना शिक्षा घोर केल्या घोर्यानि अनेकदा सर्वसाक्षी अन्तर्ज्ञानि पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानि भा दर्शन दिधले भक्ताना न जाणिले जाचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदु द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर, भक्तान साथी परम उदार उद्धार सदुपदेश दीक्षा देवनी स्वामिराया दत्तात्रेया तुम साविछाया, चियसा विछाया तुमचा पाया, मागणे नाही अणखी मजवरी होता दृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी। सुख सुखसम्पत्ति सकल सकलसिद्धि लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे याता मणुनी मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे नाही देवा ओळखुनी माझा भोळ्या भावा ठेवा मस्तकी संसारतापे पोळलो भारी रकरा हि दुःखे सारी तुम माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना तुमचे पाय काशी, का पण्ढरपुर सर्वतीर्थे तशी। चरणान पाशी मगयात्रे सजा कशाला कोटचे समर्थ स्वामी रंगुन जाता त्यांचे नामी विष्णु शिवधामी सर्वभक्ती पोचते स्वामी समर्था मूर्ति आवावि पायी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसि की पाठिशीत स्वामी उगीच कशास भ्यावेमी, काहीच पडणार नाही कमी समर्थांचा दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितानी, मग एकमुखा मान्यकेली मान्य योग्यता वेदन्ता अर्थ पंडितांचा ताठा जिरविला भाविकभक्ता दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र गणे अतर्क्य अलौकिक गळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य धन्यमजले ते सर्वानी लहान मोठ्या लानमो गरिबान गरिबापसुन श्रीमन्तानि सेवा केली यथाशक्ती जे जे तुमचा भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळा ताटा तुटिची आली वेळ स्वामी भणजे परब्रह्म केवल मिलाले शके अठराशे बहुधान्यनाम संवत्सरी चैत्रवद्यत्रयोदशी मङ्गलवारी पुण्यघटिका तिसरा प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला आ अन्तकाळ प्रकृतित क्षणात पापण्या पापण अचल झाले निमग्न वचनपूर्तिं साठी निर्णयानन्तर शनिवार स्वामी प्रगटले नीले गावा बाहेर दिले दर्शन दर्शनभाउसाहे बांसी पैसायती दत्तदिगम्बर संपुनी आपुला अवतार निजधा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी भा सर्वत्र पसरली जनता शोका झाली सर्व भक्त हल अन्न ही सुचेना गावो हि सुना गोगावि भक्तमण्डी अक्कलकोटी गोळा समर्थांची समाधी पाहिली पुल्या साश्रू नयनानि चवथा अवतारसम्पला तर्हि चैतन्यरूपे तिथे च राहिला अक्कलकोटपुण्यभूमिला क्षेत्रत्वा प्राप्तजाहले जे येती समाधी दर्शना। त्यांचा व्याधी आणी व्याधियाणि संकटे आणी दुखे नाना स्वामी दूर करतात याचे असती या दाखले अनुभवले अनुभवी महाराजांची पाऊले आपण हि नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळने करुया विनवणी स्वामिन्ना वी करुणा भणुनी प्रार्थना त्याना करूया जय जय दत्ता अवधूता स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी मजवरी अनेक संकटियाला धावन आी प्रार्थना ऐकुन न समर्थराया देदर्शन दूरलोटु न कोमला व्यवहारी मी जगतो जीवन अनेकपापे घति हातुन तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची यसावी, सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी। ऐसी बुद्धि मजला द्यावी, पापे सर्व पळावी, सुखाचे भावे जीवन ऐहिक दौलत मिळावी मिलावे पुत्र पौत्र सुख आणी वाहन सुख अंती सद्गति लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा भणूनि याचना करतो देवा उदारमनाने मनाने वर द्यावा आणी तथाstumणावे तुमची होता कृपा जीवन माझे होल धन्य आलो तव पाई शरण दत्तराया दयाघना मी सामान्य, तुमची सेवा नित्य म्हणून या पोथीचे चे कितो वाचन दानद्या तुमच्या कृपेचे। च वेणिवा माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा ठेवा ी विनन्ति शके अठराशे नव्याण्णवर्षी नव चैत्रमासी शुक्लपक्षी शुभरामनवमी दिवशी, पोथी पूर्णली स्वामि पुढात पुढ्यात वा स्वामिन्चा एखाद्या मठात बसुनी हि पोथी वाचा मनात इच्छा सफल हैल माणीकप्रभु साई शिरडीश्वर एकाच तत्वाचे तीन तत्त्वाष्कार भेदता तनसे मी एकािता भक्ति तिघाहि पावतेती ऐसे ठेवुनी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथी चे नित्य पठण प्रत्यक्ष स्वामी होतिल प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य ी ॐ श्रियक्कलकोटस्वामी समर्थार्पणमस्तु शुभं भवतु ॐ शान्ति शान्ति शान्तिः